Dear students, I have a recording has started. Okay. With a great afternoon, dear students, I welcome you to the session. And in this session, what is our plan and what we have done in the last session is what we are going to see. Just a recap of what we have done in the last session. Dear students, कालच्या सेशन मध्ये आपण we started and tried to identify की what is the difference between competency and skill. आणि त्याच सेशन मध्ये we also tried to understand what are the different types of competencies and what are the components of different competencies. Yesterday we concluded there are three types of competencies which we have studied. The first type of competency which we covered was behavioral competency. Second is called as technical competency, and the third one is called as leadership competency. We have tried to understand what are the components of these different types of competencies. हे सगळ्यांना काल लक्षात आलं असेल. Let us move a step forward today. What are we going to study today? We are going to study 2 points. The target is to cover 2 points today. The first is, what are the types of skills a manager should possess? तुम्हाला आठवत असेल काल आपण स्टेशन स्टार्ट झाल्या पहिल्यांदी व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन स्किल्स आणि कॉम्पिटन्सी समजून घ्यायचा प्रयत्न केला. मग आपण एक पार्ट कव्हर केला ज्याच्यामध्ये आपण व्हॉट इज कॉम्पिटन्सी, व्हॉट आर टाइप्स ऑफ कॉम्पिटन्सीज, व्हॉट आर कंपोनेंट्स ऑफ स्पेसिफिक कॉम्पिटन्सीज वी हॅव ऑलरेडी कव्हर्ड. वी मूव्ह अ स्टेप फॉरवर्ड अँड ट्राय टू अंडरस्टँड की स्किल्स हे काय असतात आणि ऍज अ मॅनेजर व्हॉट आर और विच आर different types of skills which are expected from your end, or the skill sets which are required for you to perform in the organization with respect to the role which would be assigned to you. कोणताही रोल देऊ या स्किल्स आपल्याला असणं गरजेचं असतं. प्रमाण कमी जास्त होऊ शकतो, तो का होऊ शकतो तेही आपण समजून घ्यायचा प्रयत्न करू या सेशनला. आणि सगळ्यात शेवटी की मॅनेजर झाल्यानंतर माझ्याकडे कॉम्पिटन्सी पण आहे, स्किल्स पण आहे, तरी मॅनेजर काही चॅलेंजेस फेस करतो. व्हॉट इज द रिझन फॉर द मॅनेजर टू कम अप विथ दोज चॅलेंजेस? काय चॅलेंजेस आहेत आणि तो त्या चॅलेंजेस कसे पार करू शकतो? दॅट इज व्हॉट वी विल ट्राय टू अंडरस्टँड. सो मुव्हिंग फॉरवर्ड, लेट अस ट्राय टू लुक इन टू द फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट. व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ स्किल्स अ मॅनेजर शुड हॅव? आय रिपीट, मॅनेजरचा फंक्शन परफॉर्म करण्यासाठी कोणकोणत्या स्किल सेट्स असाव्या लागतात ते आपण ह्या सेशनला समजून घेण्याचा प्रयत्न करू. लेट अस लुक ॲट द डायग्राम. इम्पॉर्टंट थिंग्स. पहिल्यांदी हा डायग्राम आपण डिवाइड करू 3 पॉइंट्स मध्ये. आपण ह्या गोष्टीला एक्स ऍक्सिस म्हणूया आणि ह्या वरच्या ग्राफला इथे आपण वाय ऍक्सिस म्हणू. कोणताही ग्राफ एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस वर डेव्हलप केलेला असतो. जर ह्या तुम्ही ग्राफ बघितला तर ह्या ग्राफ मध्ये एक्स ला मॅनेजरियल स्किल्स दाखवल्या गेल्यात आणि वाय ला टॉप लेवल, मिडल लेवल आणि लोअर लेवल ऑफ मॅनेजमेंट दाखवलं. म्हणजेच काय, हा जो डायग्राम, ही डायग्राम तुमच्या स्क्रीनवर दिसते, दॅट डायग्राम टॉक्स अबाउट व्हॉट आर द डिफरंट स्किल सेट अ मॅनेजर शुड हॅव at different level of manager, different level of manager in the organization. म्हणजेच एक्स ऍक्सिस ला स्किल बद्दल बोललोय आणि एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस बघितलं तर आपल्याला काही स्किल्स दिसतील. कोणत्या स्किल्स आहेत? कन्सेप्च्युअल स्किल, ह्युमन स्किल्स आणि थर्ड टाइप ऑफ स्किल इज कॉल्ड ॲज टेक्निकल स्किल. म्हणजे इररिस्पेक्टिव्ह तुम्ही कोणत्या लेवलला मॅनेजर आहात, आपल्याला मॅनेजरियल स्किल्स म्हणजे कन्सेप्च्युअल स्किल, ह्युमन स्किल्स आणि टेक्निकल स्किल्स असणं गरजेचं आहे. एम आय विथ यू? सो लेट अस ट्राय टू अंडरस्टँड द फर्स्ट पॉइंट नाउ. जर तुम्ही इथं बघितलं, व्हॉट आर द स्किल्स? या स्किल्स का गरजेचे असतात? स्किल्स आर रिक्वायर्ड बाय द मॅनेजर टू परफॉर्म various functions of management. Point number 1. आणि पॉइंट नंबर 2, कोणतीही गोष्ट प्रोसेस करायची असल्या किंवा ऍक्टिव्हिटीज प्रोसेस करायच्या असतील तर मॅनेजमेंटला त्या ऍक्टिव्हिटीज प्रोसेस करण्यासाठी ही विल रिक्वायर्ड सर्टन स्किल टू परफॉर्म.
आणि ह्या कन्सेप्च्युअल स्किल, ह्युमन स्किल आणि टेक्निकल स्किल, 3 स्किल्स प्रत्येक मॅनेजरकडे असणं गरजेचं असतं. त्या स्किल्स जर असल्या तर तो सगळे फंक्शन्स व्यवस्थित परफॉर्म करू शकतो किंवा सगळ्या ज्या ऍक्टिव्हिटीज त्यांनी प्लॅन केल्यात त्या ऍक्टिव्हिटीज तो व्यवस्थित एक्झिक्यूट करू शकतो. नाउ लेट अस ट्राय टू अंडरस्टँड की ह्या स्किल्स कुणी आयडेंटिफाय केल्या. कोपऱ्यात एक नाव दिसते तुम्हाला. इफ यू लुक ॲट दिस नेम, काज, रॉबर्ट एल काज या मॅनेजमेंट थिंकरनी 3 मॅनेजमेंट स्किल सुरुवातीला आयडेंटिफाय केले आणि हे तिन्ही मॅनेजमेंट स्किल जसं जसं लेवल ऑफ मॅनेजमेंट बदलल तशा ह्या स्किल सेटची रिक्वायरमेंट सुद्धा बदलते. ते ह्या डायग्राम मध्ये त्यांनी मांडायचा प्रयत्न केलाय. ते समजायच्या आधी लेट अस मूव्ह अँड ट्राय टू अंडरस्टँड वन बाय वन व्हॉट आर द डिफरंट स्किल सेट ही इज टॉकिंग अबाउट. रॉबर्ट काजनी जी स्किल सेट आयडेंटिफाय केले ते कन्सेप्च्युअल, ह्युमन आणि टेक्निकल स्किल सेट असतात. मग पहिला क्वेश्चन काय येतो? द फर्स्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन इज व्हॉट इज अ टेक्निकल स्किल सेट. आपण इथं बघू टेक्निकल स्किल सेट. टेक्निकल स्किल्स काय असतात? ह्या स्किल्स म्हणजे इट इज अन ॲबिलिटी टू यूज टूल्स, प्रोसिजर्स अँड टेक्निक्स ऑफ अ स्पेशलाइज्ड फील्ड. मार्केटिंगचा व्यक्ती मार्केटिंगचे टूल्स आणि टेक्निक वापरतो. फायनान्स करणारा फायनान्सचे टूल्स आणि टेक्निक्स वापरतो. HR मध्ये काम करणारा व्यक्ती HR चे टूल्स आणि टेक्निक वापरतो. म्हणजे तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करतायत त्याच्या टूल्स, प्रोसिजर्स किंवा टेक्निक्स ज्यावेळेस मॅनेजर वापरतो त्याला टेक्निकल म्हटलं जातं. लेट अस पुट दॅट इनटू अ व्हेरी व्हेरी सिंपल एक्झाम्पल. गव्हाचं मशीन जेव्हा गहू काढला जातो, टेक्निकल जॉब काय झाला? त्या मशीनचं ऑपरेशन करणं. मशीन स्टार्ट कुठं करायचा, इनपुट कुठं टाकायचं, आउटपुट कुठे पडल आणि उद्या बंद झाल्यावर एरर कुठे येऊ शकतो ही आयडेंटिफाय करण्याची क्षमता असणं म्हणजेच त्याला आपण टेक्निकल स्किल्स म्हणतो. What does it mean? It means technical skills are field specific. I repeat the word. Technical skills हे field specific असतात. अनालिटिक्सला वेगळं, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला वेगळं, फील्ड अनुसार ज्या स्किल्स असतात त्याला आपण टेक्निकल स्किल्स म्हणतो. है ना? Technical skill is considered to be very crucial to the effectiveness of lower level managers. Technical skills बघा, जर हा जर ट्रायंगल मी बघितला, एक ट्रायंगल वरनं काय गोष्ट क्लिअर होते माहिती का? लोअर लेवल मॅनेजरला खूप जास्त असते आणि जसं जसं तुम्ही वर जातात म्हणजे तुमचं प्रमोशन मिडल लेवल मॅनेजरला झालं इथे, त्याच्यानंतर तुमचं प्रमोशन टॉप लेवल मॅनेजरला लागतं. टेक्निकल स्किल टॉप लेवल मॅनेजमेंटलाही लागल, पण तुम्ही वरचा जो त्रिकोण बघितला तो खूप छोटा आहे आणि खालचा जो साचा बघितला तो खूप मोठा आहे. याचा अर्थ हा डायग्राम हे सांगायचा प्रयत्न करतो की टेक्निकल स्किल्सची रिक्वायरमेंट कोणत्या लेवलला जास्त असेल. इफ यू लुक ॲट technical skill requirement is highest in case of lower level and is lowest in case of top level. मग प्रश्न येतो की लोअर लेवलला टेक्निकल स्किल्स का जास्त असावं? कारण लोअर लेवलला इफेक्टिव्हनेस कधी वाढेल? त्यावेळेस लोअर लेवल मॅनेजर तो लोकांच्या किंवा एम्प्लॉई त्या लोकांच्या टच मध्ये कंटिन्युअस, देयर इज अ डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ द एम्प्लॉईज. कोणते एम्प्लॉईज? जे ऍक्च्युअल ग्राउंड लेवलला काम करतात. त्या मॅनेजरचा त्या एम्प्लॉईजशी डायरेक्ट कनेक्ट असतो आणि तो त्या लोकांची ऍक्टिव्हिटी जी परफॉर्म केलेली जाते मशीनवर असो किंवा ग्राउंड लेवलला, तो त्या ऍक्टिव्हिटीज कंटिन्युअसली ऑब्झर्व करत असतो. सो वी नीड टू अंडरस्टँड दॅट द मॅनेजरियल स्किल आणि त्याच्यामध्ये टेक्निकल स्किल वुड बी रिक्वायर्ड हायेस्ट इन केस ऑफ लोअर लेवल आणि लोवेस्ट इन केस ऑफ टॉप लेवल. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. लेट अस पुट इनटू अ व्हेरी व्हेरी सिंपल एक्झाम्पल. जी ऑइल एक्सप्लोरेशन कंपनी असते, ऑइल एक्सप्लोरेशन म्हणजे जी कंपनी
पाण्यात ऑइल फाइंड आउट करते, ती कंपनी काय करते, ऑइल काढते, त्याला प्रोसेस करते आणि प्रोसेस केल्यानंतर त्याला पेट्रोल किंवा डिझेल मध्ये तो कन्वर्ट करतो. जस्ट इमॅजिन करा, जो ड्रिलिंग सुपरवायझर आहे, जो पाण्यात जाऊन ड्रिल करतो आणि ऑइल सापडण्याचा प्रयत्न करतो, त्याची वर्क ऍक्टिव्हिटी कशावर डिपेंडेंट असणार, ही शुड हॅव अ नॉलेज ऑफ ड्रिलिंग. कारण की समुद्रात गेल्यावर ऑइल कुठे असणार आणि कशी ड्रिलिंग करायची ही जोपर्यंत टेक्निकल नॉलेज नसेल तुम्ही ती परफॉर्म करू शकणार नाही. सो व्हेन द पर्सन गोज इन द सी, ट्राईज टू ड्रिल ऍट अ पर्टिक्युलर लोकेशन, ड्रिल कुठं करायचं तो स्ट्रॅटेजिक मॅनेजर सांगतो, पण ड्रिल कसं करायचं तो व्यक्ती जो त्या मशीनवर काम करतो त्याला ड्रिल करावं लागतं. त्याला टेक्निकल स्किल जास्त प्रमाणात असणं गरजेचं आहे. आणि ग्राफ सरळ सांगतो, हे बघा, हा जो लॉट आहे टेक्निकल स्किलचा जास्त आहे, ह्याच्यात थोडा कमी सेकंड लेवलला, मिडल लेवलला, आणि सगळ्यात कमी म्हणजे टेक्निकल लेवलला. मग ह्या ग्राफवरनं मी काय आयडेंटिफाय करू शकतो की टेक्निकल स्किल्स हे फील्ड स्पेसिफिक असतात. टेक्निकल स्किल्स कधी इफेक्टिव्ह असतात, आर व्हेरी क्रुशियल, व्हेरी क्रुशियल. हे टेक्निकल स्किल्स खूप महत्वाचे असतात ज्या वेळेस तुम्ही कोणतीही टेक्निकल ऍक्टिव्हिटी करायचा प्रयत्न करता. टेक्निकल नॉलेज नसेल तर ती ऍक्टिव्हिटी होऊ शकत नाही. म्हणून लोअर लेवलला जो व्यक्ती त्या मशीनवर काम करतोय त्याला टेक्निकल स्किल असणं खूप गरजेचं आहे, ऍज कम्पेअर्ड टू मिडल लेवल मॅनेजमेंट, ऍज कम्पेअर्ड टू टॉप लेवल मॅनेजमेंट. लेट अस टेक एन एक्झाम्पल. जेसीबी बघितलं असेल तुम्ही, जेसीबी वर जो स्वतः बसतो त्याच्याकडनं टेक्निकल स्किल खूप जास्त प्रमाणात एक्सपेक्टेड असतात. त्याला त्याची इफेक्टिव्हनेस वाढवायची असेल तर त्याला टेक्निकल स्किल गेन करून त्या जेसीबी मशीनवर बसावं लागेल. जेसीबी मशीनवर तो तेव्हाच बसू शकतो ज्यावेळेस त्याला जेसीबी मशीनचं वापरण्याचं टेक्निकल नॉलेज येईल. आणि त्याची इफेक्टिव्हनेस कधी वाढेल, जेव्हा त्याला टेक्निकल नॉलेज खूप मोठ्या प्रमाणात असेल. म्हणजेच जर लोअर लेवल मॅनेजर असतो त्याला टेक्निकल स्किलची गरज खूप जास्त असते, कारण की तो ऍक्च्युअली ग्राउंड लेवलवर काम करतो आणि ग्राउंड लेवलवर काम करत असताना ही शुड हॅव दॅट स्किल्स विच आर रिक्वायर्ड टू बी परफॉर्म्ड फॉर अ स्पेसिफिक ऍक्टिव्हिटी ही डज. हेन्स technical skill is highest at lower level, and as we go to the top level it will start going down. That is what we need to conclude. पेज असलं तर एका कागदावर लिहून ठेवा, टेक्निकल स्किल्स कुठे जास्त असतात, टेक्निकल स्किल इज हायेस्ट ऍट लोअर लेवल. जसं जसं आपण वर जाऊ तसं तसं टेक्निकल स्किलची रिक्वायरमेंट कमी होते. का कमी होते, कारण की लोअर लेवल मॅनेजर हा तो मॅनेजर असतो जो ऍक्च्युअली टास्क परफॉर्म करतो, ज्याला ऍक्च्युअली काम करावं लागतं. त्याची इफेक्टिव्हनेस त्याच्या टेक्निकल स्किलवर डिपेंडंट असते, म्हणून त्याला टेक्निकल स्किलची नॉलेज असणं गरजेचं आहे. अँड व्हॉट इज टेक्निकल स्किल? टेक्निकल स्किल इज ability to use tools, techniques and procedures which are related to your specific field. जे काम तुम्ही करतायत त्याच्या रिलेटेड टूल्स, टेक्निक्स, प्रोसिजर असतील ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, स्पेसिफिकली तुमच्या फील्ड रिलेटेड. म्हणजे तुमची फील्ड म्हणजे कोणती, मार्केटिंग असो, फायनान्स असो, HR असो, तुमच्या फील्ड रिलेटेड ज्या गोष्टी आपण वापरतो, टूल्स, टेक्निक्स, प्रोसिजर्स, त्याची ऍबिलिटी वापरण्याची म्हणजे आपण टेक्निकल स्किल्स म्हणून म्हणू शकतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय. एम आय विथ यू? सो लेट अस मूव्ह टू द सेकंड स्किल नाव. टेक्निकल स्किल आणि हा पहिला ब्लॉक, हे बघा इथं अजून एक ब्लॉक आलाय. सेकंड टाइप ऑफ स्किल विच वी शुड बी इन अ पोझिशन टू आयडेंटिफाय इज, लेट अस लुक एट, हे बघा ही स्किल बघा. व्हॉट इज द सेकंड स्किल विच एव्हरी मॅनेजर शुड हॅज? The second skill which we are going to talk about is called as human skills. आणि human skills बघा, हा पूर्ण डायग्राम बघितली तर ह्या पूर्ण डायग्राम मध्ये इथून ते इथं सगळं इथपर्यंत जर बघितलं युनिफॉर्म आहेत. म्हणजे या ह्युमन स्किल्स सगळ्यांना लागतात. तो लोअर लेवलला काम करत असो मॅनेजर, किंवा मिडल लेवलला किंवा टॉप लेवल, एव्हरी मॅनेजर working at any level in the organization should possess human skills with it. That is what we need to understand. So the question arises, अशी काय स्किल आहे की हे सगळ्याच लेवलला ऍप्लिकेबल असतात ज्याला आपण ह्युमन स्किल्स म्हणतो. व्हॉट इज ह्युमन स्किल्स? Human skill is the ability to work
with people, it is ability to understand people, and it is an ability to motivate people. तीन वर्क आहेत, तीन तीन शब्द. ability to work कोणाबरोबर? आपल्या कलिग्स बरोबर. मग ज्या वेळेस मला माझ्या कलिग्स बरोबर काम करायचंय, स्वाभाविक आहे ज्यावेळेस मी टीम मध्ये काम करतो, when I'm going to work with my team members, I should understand each and every member of the team. That is second important point, ability. Third, जर आपण एका टीम मध्ये काम करत असलो तर ऍज अ मॅनेजर तुम्हाला कॅपॅबिलिटी असणं गरजेचं आहे, ॲबिलिटी असणं गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या कोवर्कर्सला, तुमच्या टीम मेंबर्सला मोटिवेट करू शकाल. ability to work with people, ability to understand people, ability to motivate people is called as human skill. त्यामुळे आणि ही ह्युमन स्किल म्हणजे लोकांबरोबर काम करायचं आहे ते लोअर लेवलला पण करावंच लागेल, मिडल लेवललाही करावं लागणार आहे, टॉप लेवललाही करावं लागणार आहे. You should understand people because this manager is going to work with a team who is going to work at lower level. इथं छोटी टीम असो, इथं छोटी टीम असो किंवा इथं छोटी टीम असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमच्या टीम मेंबर्सला अंडरस्टँड करणं स्वाभाविक आहे. आणि तिसरा मुद्दा, तुम्हाला त्या लोकांशी काम करायचंय, त्यांना अंडरस्टँड करून घ्यायचंय. तिसरा मुद्दा, तुम्हाला मोटिवेट करता आलं पाहिजे. ऍज अ मॅनेजर युअर जॉब इज त्या लोकांना काम करून घ्यायचे. दे शुड फील हॅपी, दे शुड हॅव अ डिझायर टू कम्प्लीट दॅट टास्क. That is called as motivation. So ability to work, ability to understand, ability to motivate is called as human skills. आणि ही ह्युमन स्किल कोणत्याही लेवलच्या मॅनेजरला असणं एक्सपेक्टेड आहे. ती लोअर लेवल असो, ती मिडल लेवल असो किंवा ती टॉप लेवल असो. तुम्ही कुठे जा मॅनेजरला, कोणत्या पोस्टला जा, तिन्हीपैकी ह्युमन स्किल तुम्हाला तिन्ही ठिकाणी लागतील. आणि काय आहे ह्युमन स्किल्स? ability to work with your colleagues, ability to understand your colleagues, ability to motivate your colleagues is called as human skills. है ना? That is what we do. आपण त्या दिवशी टॉवर बिल्डिंगची ऍक्टिव्हिटी घेतली. टीम मेंबरला, टीम लीडरला सुद्धा टीम मेंबर बरोबर काम करावं लागलं, त्याला सुद्धा कॉन्ट्रीब्युट करावं लागलं. तो प्रत्येक मेंबरला समजून घेत होता, त्यांचे सजेशन्स घेत होता, त्याच्यानंतर त्यांनी टावर उभं केलं. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज ह्युमन स्किल. जो व्यक्ती टीम मेंबर होता त्याच्यामध्ये सुद्धा ह्युमन स्किल असणं गरजेचं होतं, आणि जो लीडर होता किंवा डेप्युटी लीडर होता त्याला ही स्किल असणं गरजेचं आहे. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड अँड इज इम्पॉर्टन्स ऑफ ह्युमन स्किल्स. नाउ लेट अस ट्राय टू मूव्ह टू द थर्ड स्किल. बघा आता थर्ड स्किल बघू. वेगळा कलर वापरतो हायलायटरला मी. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड द नेक्स्ट कलर विच आय शुड यूज ऍज अ हायलायटर इज दिस. हे बघा, कन्सेप्च्युअल स्किल. एक अजून एक शब्द आला, तिसरा स्किल म्हणजे व्हॉट इज दॅट? दॅट इज कॉल्ड ऍज अ कन्सेप्च्युअल स्किल. हे बघा, एक्झॅक्टली उलट झालं. टेक्निकल स्किलला हा डायग्राम असा होता, हा ट्रायंगल असा होता, एक्झॅक्टली अपोजिट ट्रायंगल उभं झाला. काय दाखवतोय ते की कन्सेप्च्युअल स्किल, पहिल्यांदा आपण डायग्राम काय सांगतो हे बघू. कन्सेप्च्युअल स्किल कुठे सगळ्यात जास्त लागतो? टॉप लेवल मॅनेजरला. बघा टॉप लेवल इथे इथे सगळ्यात जास्त लागतो. आणि जसं जसं तुम्ही लोअर लेवलला याल कन्सेप्च्युअल स्किल कमी लागते. लोअर लेवलला कोणते स्किल जास्त लागतात? टेक्निकल स्किल जास्त लागतात. लोअर लेवलला टेक्निकल स्किल जास्त लागतात आणि कन्सेप्च्युअल लेवल ही टॉप लेवल मॅनेजमेंटला, टॉप लेवल मॅनेजरला जास्त एक्सपेक्टेड आहे. नाउ द क्वेश्चन अरायझेस, सर मग कन्सेप्च्युअल स्किल म्हणजे काय? लेट अस ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज अ कन्सेप्च्युअल स्किल. कन्सेप्च्युअल स्किल म्हणजे काय? It is a mental ability to coordinate and integrate the organization's interest and activities. This activity is something, a mental activity which is will performed by the manager. And just imagine, मला या सगळ्या लोकांकडनं त्यांच्याकडनं काम करून घ्यायचंय आणि हे सगळं काम करताना मला माझ्या ऑर्गनायझेशनचा इंटरेस्टही लक्षात ठेवायचा आहे. डिफिकल्ट जॉब. I need to maintain my organization interest also, and also I want to maintain the individual interest also. खूप कॉम्प्लिकेटेड जॉब असतो. जर तुम्ही एक चांगले मॅनेजर म्हणून ओळखले जाल उद्या, तर ज्या वेळेस तुमचं कन्सेप्च्युअल स्किल खूप स्ट्रॉंग असेल की तुमची ॲबिलिटी टू कोऑर्डिनेट अँड इंटिग्रेट ऑर्गनायझेशनल इंटरेस्ट अँड ऍक्टिव्हिटीज इज कॉल्ड ऍज कन्सेप्च्युअल स्किल. आणि हा जो रोल प्ले केला जातो ना, हे कोऑर्डिनेट करायचा, इंटिग्रेट करायचा, हा टॉप लेवलला जास्त असतो.
कोऑर्डिनेशन आणि इंटिग्रेशन लोअर लेवलला नसतं, कारण की लोअर लेवलला क्लिअरली स्पेसिफाय केलेलं असतं की तुम्हाला करायचं काय. पण टॉप लेवलमध्ये कन्सेप्च्युअल स्किलला कोऑर्डिनेट आणि इंटिग्रेट काय करायचंय की जी परिस्थिती असेल परिस्थितीच्या अनुसार कोऑर्डिनेट करायचं आणि इंटिग्रेट करायचं टीम मेंबर्स बरोबर, ज्याच्याने ऑर्गनायझेशनची गोल तर अचीव्ह होतील पण प्रत्येक इंडिव्हिज्युअलचा सुद्धा गोल अचीव्ह होईल. कारण की दोघं इंडिव्हिज्युअल आणि ऑर्गनायझेशन दोन्ही विन विन सिच्युएशन्स मध्ये असले तरच ऑर्गनायझेशन पुढे ड्राईव्ह होऊ शकते. हेन्स कन्सेप्च्युअल स्किल इज a little bit complicated, but that skill is required more at top level management. आता एमबीए इमिजिएटली केल्यावर तुम्हाला जनरली विचारलं जातं टेक्निकल नॉलेजवर क्वेश्चन्स विचारले जातात का. एक्सपेक्टेड ते आहे बिकॉज इनिशियली आपण लोअर लेवल मॅनेजर पोझिशनला काम करतो. जसं जसं आपण वर जाऊ टेक्निकल नॉलेज आपल्याला कमी लागत जाईल पण आपल्याला कन्सेप्च्युअल नॉलेज आपल्याला वाढावे लागेल. व्हॉट डज इट मीन्स? इट मीन्स इट इज अन ॲबिलिटी टू सी द बिग पिक्चर. म्हणजे कसला बिग पिक्चर? टू अंडरस्टँड हाऊ अ चेंज इन अ गिवन पार्ट कॅन अफेक्ट अ होल ऑर्गनायझेशन. टेक्नॉलॉजीचा बदल झाला, होतोय, होणार आहे, त्याचा इम्पॅक्ट माझ्या ऑर्गनायझेशनवर काय पडू शकतो हे अँटिसिपेट करणं म्हणजेच त्याची कन्सेप्च्युअल स्किल. आणि तो बदल झाला तर त्याचा काय प्रॉब्लेम होऊ शकतो हे समजून घेणं म्हणजे कन्सेप्च्युअल स्किल. म्हणजे त्या जो काही बदल असेल तो मला समजून घ्यायचा आहे, माझ्या ऑर्गनायझेशन मध्ये तो इम्बाईब करायचा आहे. हे इम्बाईब केल्यानंतर माझ्या ऑर्गनायझेशनला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. दॅट इज इंटिग्रेटिंग अँड कोऑर्डिनेटिंग द स्किल सेट इज कॉल्ड ॲज टॉप लेवल. आणि टेक्निकल लेवल तुम्ही तुमच्या डोमेन रिलेटेड मार्केटिंग फील्ड रिलेटेड काही टूल्स टेक्निक्स प्रोसिजर्स तुम्हाला माहित असतील त्याचा वापर तुम्ही लोअर लेवलला ग्राउंडवर करायचा प्रयत्न करताय त्याला आपण टेक्निकल स्किल्स म्हणतो. ते टेक्निकल स्किल्स म्हणतो. म्हणजेच एक एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. प्रोडक्शन सुपरवायझर शब्द बघा. प्रोडक्शन सुपरवायझर म्हणजे जो सुपरवायझर प्रोडक्शन प्रोसेसला सुपरवाइज करतो, जो मॅनेजर प्रोडक्शनच्या प्रोसेसला सुपरवाइज करतो मॅन्युफॅक्चरिंग प्लांटला, त्याला आपण प्रोडक्शन सुपरवायझर म्हणतो. मग मी तुम्हाला असं विचारलं की प्रोडक्शन सुपरवायझरला कोणते स्किल सेट जास्त असणं गरजेचं आहे? प्रोडक्शन सुपरवायझरला टेक्निकल स्किल्स खूप मोठ्या प्रमाणात असणं गरजेचं आहे. खूप मोठ्या प्रमाणात असणं गरजेचं आहे. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. बिकॉज तो जो प्रोडक्शन सुपरवायझर आहे ही इज गोइंग टू डील विथ डे टू डे मॅन्युफॅक्चरिंग ऍक्टिव्हिटीज अँड ही विल कम अक्रॉस डे टू डे प्रॉब्लेम्स. आणि जे प्रॉब्लेम डे टू डे बेसिसला असतात त्याला सोल्युशन फाइंड आउट करणं त्या प्रोडक्शन सुपरवायझरचं काम असेल. म्हणजे एक गोष्ट बिलकुल क्लिअर झाली की जसं जसं तुमचं प्रमोशन होत जाईल तुम्हाला टेक्निकल स्किल असणं गरजेचंच आहे. पण ऍज यू गो अप द लॅडर you will have more conceptual skills coming into picture. That is what we need to understand. एका कंपनीचा व्हाईस प्रेसिडेंट, एका कंपनीचा सीईओ ऑफ द कंपनी इज द हेड ऑफ द कंपनी. हेड ऑफ द कंपनी तो खालून काम करत करत म्हणजे स्टार्टेड हिज करियर मे बी ॲज अ मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह और मे बी अ प्रोडक्शन एक्झिक्युटिव्ह. काम करता करता तो प्रमोशन घेतो. तो लोअर लेवलवरनं मिडल लेवलला गेला, मिडल लेवलवरनं टॉप लेवलला गेला. पण याचा अर्थ बिलकुल असा होत नाही की टॉप लेवलला गेल्यावर त्याला सगळं कन्सेप्च्युअल स्किल हवंय, टेक्निकल नकोय. कन्सेप्च्युअल स्किलचा वापर तो खूप चांगल्या प्रमाणे करेल जेव्हा त्याला टेक्निकलचा पण थोडा टच असेल. त्यामुळे जर तुम्ही बघितला हा वरचा पॉइंट इथेही टेक्निकल स्किल्सचा तो पार्ट दिसतोय. दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय. मग हळूहळू काय झालं जसं जसं ते डेव्हलप होत गेलं काही वर्षानंतर काही लोकांना वाटलं की काही अजून स्किल्स डेव्हलप होत आहेत. देयर आर मोर स्किल्स विच कॅन कम इन टू पिक्चर. है ना. 2 स्किल्स त्या अजून स्किल्स पुढे ऍड केल्या गेल्या. द फर्स्ट इज कॉल्ड ॲज अ डिझाईन स्किल. हा एक नवीन स्किल ऍड झाला. 3 स्किल्स होत्या. कोणत्या 3 स्किल्स होत्या? जस्ट अ रिकॅप. व्हॉट आर द 3 स्किल्स विच वी आर टॉकिंग अबाउट? वन विच इज कॉल्ड ॲज टेक्निकल, yes, second which is called as human, third which is called as conceptual. या 3 स्किल्सच्या व्यतिरिक्त सुद्धा काही स्किल्स नंतर आयडेंटिफाय केल्या. ते 2 स्किल्स होत्या. दोज 2 स्किल्स आर
One is called as design skill and the other skill is called as institution building skills. Now let us try to understand what is that design skill. ही जी स्किल आहे ही सुद्धा रॉबर्ट केजनी त्यावेळेस सुद्धा कुन्स आणि डोनेल्ड अजून एक मॅनेजमेंट थिंकर होते, त्यांनी ही स्किल आयडेंटिफाय केली. मग ही स्किल म्हणजे काय? व्हॉट इज अ डिझाईन स्किल? डिझाईन स्किल is an ability to solve the problems in ways that is going to help the organization. आता टेक्निकल ह्युमन कन्सेप्च्युअल स्किलचं कॉम्बिनेशन करून मी त्या स्किलचा वापर करतो. माझ्या कंपनीला एखादा प्रॉब्लेम आला, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ज्यावेळेस मी स्किल यूज करतो, the ability to solve a problem which is faced by the organization is called as design skills. That means जसे तुम्ही वरच्या लेवलला जाल, at high level, top level managers should be able to do more than seeing a problem. Problem सगळी जण आयडेंटिफाय करू शकतात. डिझाईन स्किल असणं म्हणजे काय? त्या प्रॉब्लेमला इफेक्टिव्ह सोल्युशन देणं. इफेक्टिव्ह सोल्युशन ही कॅपॅबिलिटी आणि ही ॲबिलिटी म्हणजे यू ट्राय टू गिव्ह अ वर्केबल सोल्युशन इन द लाईट ऑफ रियालिटीज. तुम्ही सोल्युशन देताय, तो सोल्युशन वर्केबल आहे आणि यू आर ट्राइंग टू कनेक्ट इट विथ द रियल लाईफ सिच्युएशन अँड ट्राइंग टू गिव्ह अ सोल्युशन टू अ प्रॉब्लेम. दॅट टाइप ऑफ स्किल इज कॉल्ड ॲज डिझायर स्किल. मॅनेजरचं जॉब फक्त प्रॉब्लेम बघणं किंवा आयडेंटिफाय करणं नाही. जे पूर्वी आपण म्हणायचो माझं काम तर फक्त प्रॉब्लेम आयडेंटिफाय करून देणं नाही, प्रॉब्लेम आयडेंटिफाय करून त्याला रियल टाइम सोल्यूशन देणं. दैट इज व्हाट वी नीड टू आइडेंटिफाई. प्रॉब्लम तो सभी दे सकते हैं. क्या आप एक अच्छे मैनेजर हो जो सोल्यूशन दे सकते हो? दैट इज व्हाट वी नीड टू आइडेंटिफाय अँड दैट इज कॉल्ड एज डिझाईन स्किल. एक व्हॉट्सअपला मध्ये खूप छान आर्टिकल सर्क्युलेट झालं होतं. कुठेतरी शिपला प्रॉब्लेम येते, शिप सीच्या मध्ये थांबलेले असते, आतमध्ये भरपूर लोक असतात, त्यांना ती प्रॉब्लेम आयडेंटिफाय होत नाही. ते बाहेर फोन करतात आणि दुसऱ्या शिपनी एक मेकॅनिक बोलवला जातो. तो मेकॅनिक जातो आणि तो आतमध्ये जातो शिपमध्ये, त्याच्याकडे हत्यारा असतात, तो हत्यारा घेऊन जातो, कुठेतरी एक स्क्रू टाईट करतो आणि शिप चालू व्हायला चालू होते. आणि इमिजिएटली तो स्क्रू टाईट करायचे $10,000 मागतो. तर त्याला समोरचा काय विचारतो? वाय शुड आय पे यू $10,000? $10,000 तुम्हाला का द्यायचे? तुम्ही तर फक्त प्लाय घेऊन आलात आणि तुम्ही फक्त ते प्लायनी एक नट टाईट केला. तर ते काय म्हणता माहिती का? तो मेकॅनिक काय म्हटलं? साहेब हे $10,000, हा नट तुम्ही सगळ्यांनी बघितला, सापडला नाही, मी आयडेंटिफाय केला आणि मी फक्त तो टाईट केला, त्याचे $10,000 होते. आता तुमची शिप चालू झाली आणि निघाली पुढे. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज डिझाईन स्किल. प्रॉब्लेम कुठे आहे एका ह्याच्याने आयडेंटिफाय करायचा, इमिजिएटली त्या प्रॉब्लेमला सोल्युशन द्यायचं. व्हॉट इज दॅट? दॅट इज कॉल्ड ॲज अ डिझाईन स्किल. असे खूप कमी मॅनेजर्स असतात. तुम्हाला काही मेकॅनिक 2 व्हीलर आणि 4 व्हीलरचे मेकॅनिक्स असतात, खूप सक्सेसफुल असतात. ते मेकॅनिक्स का सक्सेसफुल असतात माहिती का? त्यांनी काय ITIचा काय कोर्स केलेला नसतो. ते कुठंतरी शिकतात आणि शिकून इतकं परफेक्शन येतं त्यांच्याकडे, ते गाडीच्या जवळ जरी उभे राहिले, गाडीचं फायरिंग जरी ऐकलं तरी ते सांगू शकतात प्रॉब्लेम तिथे, मी प्रॉब्लेम तिथे 2च मिनिटात प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम अँड गिव्हिंग सोल्युशन टू द प्रॉब्लेम इज कॉल्ड एज डिझाईन स्किल. आज प्रॉब्लेम काय माहिती का? आज मॅनेजरला म्हणजे MBAs मध्ये भरपूर स्किल सेट असणारी लोक भेटतील, भरपूर स्टुडंट्स तुम्हाला भेटतील. पण इफ अ प्रॉब्लेम इज प्लेस्ड इन फ्रंट ऑफ द, मी तुमच्याकडे प्रॉब्लेम ठेवला तर सोल्युशन देणारे त्या प्रॉब्लेमला खूप असतील. तो प्रॉब्लेम कशामुळे झाला हे सांगणारे भरपूर जण असतील, पण प्रॉब्लेमचं सोल्युशन काय असेल हे सांगणारे खूप कमी जण असतात. ह्या स्किलला आपण डिझायर स्किल म्हणतो. आणि नंतर डेव्हलप झालं. मी मान्य करतो की जी कन्सेप्च्युअल स्किल आहे, टेक्निकल स्किल आहे, ह्युमन स्किल आहे, याच कॉम्बिनेशन करून डिझाईन स्किल येणार. डिझाईन स्किल एक्सपिरियन्सनी येतो आणि तो एक्सपिरियन्स आपल्याला गेन करायला हवा. दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय विथ रिस्पेक्ट टू व्हॉट इज कॉल्ड ॲज द स्किल विच इज कॉल्ड ॲज डिझाईन स्किल. पाचवं स्किल काय? फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट इज कॉल्ड ॲज इन्स्टिट्यूशन बिल्डिंग स्किल. आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे टाइप्स आहेत. मग इन्स्टिट्यूशन बिल्डिंग स्किल्स म्हणजे काय? इट इज द टॉप, दिस स्किल्स
plays a very important role in building value to the institute or value to the organization. आणि ही व्हॅल्यू डेव्हलप करणारी लोक जनरली मिडल लेवल आणि बॉटम लेवल मॅनेजरची नसतात. ऑर्गनायझेशनला व्हॅल्यू बिल्ड करताना टॉप लेवल मॅनेजमेंटचा टॉप लेवल मॅनेजरचा खूप मोठा रोल असतो. सो टॉप लेवल मॅनेजर्स आर रिस्पॉन्सिबल फॉर इन्स्टिट्यूशन बिल्डिंग स्किल. मग इन्स्टिट्यूशन जर बिल्डिंग स्किल करायच्या असल्या तर कोणकोणते वेगळे वेगळे रोल एक मॅनेजर करू शकतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय. The first role is identity creating role. Look at the word identity creating role. हा रोल म्हणजे काय? The top level manager should be in a position to create identity for the organization in the market. म्हणजे आयडेंटिटी म्हणजे काय? मी आता तुम्हाला म्हटलं कोल्ड ड्रिंक, इमिजिएटली पेप्सी आणि कोकचं नाव येतं. मी टायर म्हटलं तर इमिजिएटली MRFचं नाव येतं. मी मोबाईल म्हटलं तर इमिजिएटली तुमच्या पुढे एखादा ब्रँड येतो. व्हॉट इज दॅट? दॅट ब्रँड इज क्रिएशन ऑफ आयडेंटिटी ऑफ अ कंपनी इन दी ऑर्गनायझेशन. आणि हे कधी क्रिएट करतो? ज्या वेळेस जे ऑर्गनायझेशन त्यांच्याकडे काम करणाऱ्या एम्प्लॉईजची खूप व्यवस्थित काळजी घेतात, टेक्नॉलॉजीचा खूप चांगला वापर करतात, मार्केटिंगला खूप चांगल्या स्ट्रॅटेजीज वापरल्या जातात किंवा इन जनरल खूप स्ट्रॅटेजीज चांगल्या वापरल्या जातात. ते लोक आपल्या ऑर्गनायझेशनची युनिक आयडेंटिटी क्रिएट करतात. आयडेंटिटी भरपूर ब्रँड्स असतात. मग का 2-3 ब्रँड आपल्या लक्षात राहतात? दोज ब्रँड्स आर कॉल्ड ॲज दोज ब्रँड्स विच आर हॅव्हिंग top of mind awareness. So we need to understand what is called as the first role which is played is called as identity creating as enabling role. Identity create झाली. Now the second role which is played is called as enabling role. म्हणजेच काय? Those top level managers, जे काही टॉप लेवलला काम करत असतील मॅनेजर्स, दे शुड बी इन अ पोझिशन टू डेव्हलप देअर रिसोर्सेस. लागणारे रिसोर्सेस स्वतः क्रिएट करू शकतात का? पॉइंट नंबर 1. पॉइंट नंबर 2, आर दे इन अ पोझिशन टू क्रिएट अन ॲटमॉस्फिअर वेअर एम्प्लॉईज वुड लाईक टू कॉन्ट्रीब्युट. असं ॲटमॉस्फिअर किंवा कल्चर क्रिएट करा की प्रत्येक एम्प्लॉयला वाटतं मी माझ्या ऑर्गनायझेशनसाठी कॉन्ट्रीब्युट करायला हवं. ही एनेबल्स each and every employee to contribute for the success of the organization. हा एक institution building role आहे. That is what is called as enabling role. Third role which is played as an institutional building role is called as synergizing role. Synergizing म्हणजे जनरली काय म्हटलं जातं? 2 वर्ड्स येतात. सिनर्जायझिंग इज 1+1, 2 पेक्षा इज 1+1 इज इक्वल टू 3. सिनर्जायझिंग रोल मध्ये काय म्हणतो आपण? 1+1 इज इक्वल टू 3. व्हॉट डज इट मीन्स? इट मीन्स the whole is greater than the sum of total. 1+1 चं सम 2 व्हायला पाहिजे, पण 1+1 चं सम 3 होतं. म्हणजे the whole, that is output 3 is greater if you consider it in parts. पार्ट्स मध्ये कन्सिडर केलं 1 + 1 + 1 2च व्हायला पाहिजे, पण सिनर्जीज मध्ये 1 + 1 3 चं आउटपुट मिळतं. ग्रेटर, that is the whole is very much greater. That means separate departments within the organization. प्रत्येक ऑर्गनायझेशन मध्ये सेपरेट डिपार्टमेंट्स असतात. जरी डिपार्टमेंट सेपरेट असतील, मार्केटिंगचं वेगळं, फायनान्सचं वेगळं, HR चं वेगळं, जरी ते डिपार्टमेंट वेगळे वेगळे असतील, त्या डिपार्टमेंट्सनी एका दुसऱ्या बरोबर कॉपरेट करायला हवं, इंटरॅक्ट करायला हवं. आणि कॉपरेशन आणि इंटरॅक्शन झालं तर डेफिनेटली दिस एम्प्लॉईज or this organization would become more productive than working in isolation. सिनर्जिझमचा रोल बघा. जर प्रत्येक डिपार्टमेंट आयसोलेशन मध्ये काम करत राहिलं ना तर ऑर्गनायझेशनचं बेनिफिट होत नाही. सिनर्जी काय म्हणतं? 1+1 is equal to 3. Whole output will be more than the individual output given. When it will happen? When each and every department in the organization interact, coordinate with each other, you will get a good output at the end of the
day. That is what we are interested to have. So the next point which we are interested to role is called as balancing role. What is called as balancing role? Balance हा शब्द बघा. Look at the word which is called as fourth is called as sorry, absolutely sorry. Fourth role played is called as balancing role. काय बॅलन्स करायचंय? बॅलन्स करायचंय त्याला. He has to have a balance between conformity आणि creativity. कन्फॉर्मिटी म्हणजे सांगितल्याप्रमाणे काम करणे. पण जर खूप मोठ्या प्रमाणात कन्फॉर्मिटी केली तर क्रिएटिव्हिटी संपली जाऊ शकते. मग या केसमध्ये त्या मॅनेजरचा रोल काय? या मॅनेजरचा रोल आहे की कन्फॉर्मिटी आणि क्रिएटिव्हिटी या दोघांमध्ये त्याला बॅलन्स करता आलं पाहिजे. जर त्याला बॅलन्स करता आलं तर त्याला आपण म्हणतो बॅलन्सिंग रोल विच इज परफॉर्म्ड बाय द टॉप मॅनेजर हुज रोल इज इन्स्टिट्यूशन बिल्डिंग. कशामध्ये बॅलन्स करायचा आहे? कन्फॉर्मिटी आणि क्रिएटिव्हिटी मध्ये. कन्फॉर्मिटी म्हणजे काय? सांगितलेल्या प्रमाणे काम करणे, त्याला कॉन्फॉर्मिटी म्हटलं जातं. पण कॉन्फॉर्मिटी जर केली म्हणजे असंच काम करा, याच्या पलीकडे जाऊ नका, तर क्रिएटिव्हिटी संपते. तर मॅनेजरचा रोल इथे काय येतो? ही नीड टू मेंटेन अ बॅलन्स बिटवीन कन्फॉर्मिटी अँड क्रिएटिव्हिटी. हेन्स द रोल प्लेड इज कॉल्ड ॲज अ बॅलन्स्ड रोल. दॅट इज व्हॉट वी नीड टू आयडेंटिफाय. पाचवा रोल जो जनरली प्ले केला जातो या केसमध्ये इन्स्टिट्यूशन बिल्डिंग मध्ये, दॅट इज कॉल्ड ॲज लिंकेज बिल्डिंग रोल. शब्द वर्ड बघा. व्हॉट इज द वर्ड बीन यूज? वर्ड इज कॉल्ड ॲज लिंकेज. लिंक म्हणजे लिंकेज. लिंकेज एका ऑर्गनायझेशनच्या बाहेर असणाऱ्या घटकांबरोबर सुद्धा असतो. मग त्या मॅनेजरला ऑर्गनायझेशन मध्ये लिंकेज ठेवून बाहेर सुद्धा लिंकेज ठेवावा लागतो. He has to keep link with government. He has to keep link with financial institutions जे त्या कंपनीला पैसे देतील, किंवा सोसायटी ज्याच्यासाठी आपलं प्रोडक्ट असतं. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज लिंकेज. लिंकेज विथ होम? लिंकेज विथ द people outside the organization. Who are the people outside the organization? They are government, they are financial institutions with which we need to connect, and most important, we need to have get connected with the society in the form of linkage. And the next role which is need to be played is called as futuristic role. What is futuristic role? Futuristic role is the role played by the manager for future challenges. तो पुढे फ्युचरिस्टिक रोल काय करतो? पुढे काय चॅलेंजेस आहेत ते आयडेंटिफाय करून त्या चॅलेंजेसला आपण अपॉर्च्युनिटी म्हणून क्रिएट करू शकतो का? दॅट इज व्हॉट इज अ जॉब विच द मॅनेजर नीड्स टू आयडेंटिफाय. डिअर स्टुडंट, I will just wind up the session with the recap. What we studied today is what are the different skills a good manager should have. There are 3 skills which a manager should have आणि ऍड ऑन 2 आल्या. 3 स्किल कोणकोणत्या सांगितल्या? ह्युमन स्किल्स, कन्सेप्च्युअल स्किल आणि टेक्निकल स्किल. ऍड ऑन स्किल्स कोणत्या आल्या? डिसिजन स्किल आणि इन्स्टिट्यूशन बिल्डिंग स्किल. इन्स्टिट्यूशन बिल्डिंग स्किल मध्ये कोणते 6 रोल आले? 1. आयडेंटिटी क्रिएटिंग रोल, 2nd enabling role, 3rd synergism role, 4th balance maintaining role, 5th linkage role, and 6th is a futuristic role which a top level manager has to come. डिझाईन स्किल मध्ये आपण काय समजलं? फक्त प्रॉब्लेम आयडेंटिफाय करणं काम नाही मॅनेजरचं. व्हॉट इज दिस जॉब? Identify a problem and give the solution is what we need to look into and identify with respect to different roles which are played by the manager. With this, I stop my session